पाणी बघा किती लागणार आहे. थोडंसं बस. आता आपण फेटण्यासाठी स्पून घेऊया. बरं घ्या. कारण की ह्याच्या गोठळ्या होतात. आता पाणी ओतत राहा थोडंसं. बरं ठीक आहे. बस बस. आता आपण ह्याच्यामध्ये ती 2 अंडी आहेत ती फोडूया. बरं म्हणजे आपल्याला ते पातळ करण्यासाठी मदत. ठीक आहे. मिक्स करून घ्या. ओके. एग मसाला रोटी असं या पदार्थाचं नाव आहे. बेंगॉली स्टाईल आहे. बरं ठीक आहे. थोडंसं पाणी घेऊया. जर घट्ट वाटत असेल तर आपण थोडंसं पाणी घेऊ शकतो. बरं. एवढा थिकनेस येईल इतपत त्याला आपण छान फेटून घेतलं. आणि तुम्ही पाहत असाल तर आम्ही गाठी अजिबात त्याच्यामध्ये राहू दिलेल्या नाहीयेत. गॅस आपण लावून घेतलाय. पण जाता जाता आता दुसरी रेसिपी आपण करतोय. अशा काही टिप्स द्या ना की ज्या माझ्याही कामाला येतील आणि समाजातल्या कुटुंबातल्या प्रत्येकाला ज्या कामाला येतील. अशा काय सांगता येईल हेल्थसाठी? ऑफकोर्स पहिल्यांदा आपल्याला मन आपलं न्यूट्रल किंवा बॅलन्स ठेवणं महत्वाचं असतं. त्याच्याबरोबर योग्य आहार विहार आचार म्हणजे कसं त्याच्यामुळे आपली बाहेरची वागणूक सोशली चांगली राहते किंवा काही जिम मध्ये वर्कआउट त्याच्याबद्दल ऍक्टिव्हिटी. पण तुम्ही आता मन शांत ठेवा किंवा निरोगी ठेवा असं म्हणालात तर तो कसं काय कंट्रोल मिळवायचं? महाभारतामध्ये माहिती यदा यदा ही धर्मस्य त्याला 5 बरोबर घोडेस्वार त्याला आपण काबू स्वतःच करावं लागतं मनाला. त्यासाठी भरपूर गोष्टींना लेट गो करणं किंवा काही ठिकाणी नो किंवा इग्नोर करणं आणि शांत राहणं म्हणजे मौन पाळणं फार महत्वाचं असतं. ज्याने क्लेश होत नाहीत आणि काही वायफळ आपल्याकडून काही गोष्टी डस्टबिन सारख्या जमा होत नाहीत. मग त्याच्यातून आपल्याला शांतता मिळते आणि कौटुंबिक जीवनात पण शांतता ही निर्माण होते आणि आपल्यामुळे दुसरे पण हे फॉलो करायला लागतात. आणि हे तुम्ही खरंच यूज करून बघा म्हणजे त्याने फार फरक पडतो. ठीक. आता पॅन गरम झालेला आहे. आता आपण तेल घेऊया. तेल थोडंसं ओतूया. हा. आता आपण घेऊया आपलं मसाला रोटीसाठी. आपल्याला हवं तर एवढं आपण घ्यायचं. गोलाकार पसरवून घ्यायचं. होण्यासाठी पसरवूया. बरं. मला वाटतं आता हे खरपूस झालेलं आहे. आता आपल्या दोन्ही बाजूने चांगलं ब्राउनिश झालेलं आहे. तर आता त्याला आपण टॅपिंगसाठी ही जी शेजवान चटणी आहे ती लावायची आणि हव्या त्या आकारात आपण घेऊन ती खायची. कट करायचं आणि खायचं. ओके. मग आपण गॅस बंद करूया. हो. फॅन्टास्टिक. मंडळी करायला अतिशय सोपी आहे कृती आणि या रेसिपीचं नाव आहे एग मसाला रोटी. बरोबर. आपण आता हे छान एका प्लेटमध्ये घेऊ. छान शेप मध्ये कापून घेऊ. त्याला छान शेजवान चटणी लावू. कोथिंबीरने गार्निश करू आणि खायला घेऊ. तुम्ही लिहून घ्या साहित्य आणि कृती. मसाला एग रोटी करण्यासाठी लागणारे साहित्य: अंडी, गव्हाचं पीठ, पिझ्झा सॉस, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, गरम मसाला, लिंबू, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला लसूण, धणेपूड, लाल तिखट, हळद आणि मीठ. कृती: एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू, गरम मसाला, चिरलेला लसूण, चिरलेलं आलं, धणेपूड, लाल तिखट, हळद, मीठ आणि पाणी घालून मिश्रण एकत्र करून घ्यावं. नंतर त्यामध्ये अंडी फोडून घालावीत आणि मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यावं. एका फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून अंड्याचं मिश्रण पसरवून भाजून घ्यावं. भाजल्यानंतर रोटीला शेजवान सॉस लावून त्रिकोणी आकारामध्ये कापून कोथिंबीरीने सजावट करून डिश सर्व्ह करावी.